ओके गाइस, सो वेलकम एवरीवन. प्रैक्टिस सेट 42 अपन स्टार्ट करूया. प्रैक्टिस सेट 42 लक्ष्य सगळ्यांनी स्क्रीनवर. प्रैक्टिस सेट 42 आपल्याला घ्यायचा आहे. हे खूप इजी आहे. तो यस, सो वी व्हाट इज गिवन. फर्स्ट क्वेश्चन आपण दिला आहे. फर्स्ट क्वेश्चन नंबर 1 हियर. कंप्लीट द फॉलोइंग टेबल. वी हैव गिवन टेबल. सी, radius r is given to us, diameter d is given to us, and c apela dilela aithe. So we know that formula tumhala already fayda ahe. r is equal to what? R is equal to r the formula kay d upon 2, right? This is the one formula of r. D, what is the formula of d? D is the formula kay ahe, d is equal to twice of r. Okay, but d baro kayla twice of r. R mhanje trijya, नम्रता लक्ष दे. डी म्हणजे व्यास, डायमीटर व्यास. आणि सी, सीचे आपल्याला दोन फॉर्म्युले आहेत. सो देर आर टू फॉर्म्युले ऑफ सी. सी इज इक्वल टू पाय डी. सो वेन एव्हर वी हॅव गिवन डी, डी दॅट इज डायमीटर जेव्हा दिलं असेल, देन वी कॅन फाइंड आउट द सरकमफरन्स युजिंग दिस फॉर्म्युला. अँड इफ रेडियस इज गिवन टू अस, देन वी कॅन यूज दिस फॉर्म्युला, दॅट इज सी इज इक्वल टू 2 पाय आर. So these are the formula guys you must know. So question number 1 is, you have given r. R aplyala dilela aahe. We have given r. R aplyala dilela aahe. R is what guys? It is 7 cm. And what is asked? R is c is equal, r is given to, R is given is 7 cm. We have to find out D and we have to find out C, circumference. Okay. So, let's look at it. D is a formula you know very well. What is the formula of D? The formula of D. Like meta. One second. So here, formula of D. D is a formula kya hota apna? D is equal to 2 into R. D is equal to 2 into R. That is 2 into 7. 2 into 7. Kiti jale? 2 into 7 is equal to 14 centimeter. Kiti jale? 14 centimeter. Right? So we can write here. Iti le zumala 14 centimeter. 14 centimeter le aise. Namrata lakshya de. Namrata same hai formula sa kaya. Then next we have asked C. C is a formula ka hai. Main tumhe aata formula padh lunga. What is the formula of C? C is equal to 2 pi R. C is equal to 2 pi R. C is equal to 2 pi R. That is 2 into 22 upon 7 into R. R is what? R kiti aplyakade? R is 7. R is 7. If we solve this, yeah, solve kele ki aplyala answer mili thoda. Yes, so 7 इथं आपण कट करू शकतो, एलिमिनेट करू शकतो. सो व्हॉट रिमेन्स? 2 into 22 किती आले? 44. किती आले? 2 into 22, 22 × 44. सो इट इज ऑल्सो सी एम, दॅट इज सेंटीमीटर. म्हणजे लिहायचं 44 सी एम किंवा 44 सेंटीमीटर. समजतो सगळं ना? गुड. क्वेश्चन नंबर 2 बघा त्यातलाच. हिअर वी हॅव गिव्हन डायमीटर. तुम्हाला डायमीटर दिलेला आहे, व्यास दिलेला आहे. सो फर्स्ट तुम्हाला विचारलंय आर बरोबर किती. फर्स्ट किती विचारलं तुम्हाला? आर काढायचं आहे, दॅट इज रेडियस, अँड देन सी काढायचं. ठीक आहे, चला सोपा आहे, सॉल्व करूया. येस, बघा आता इथे. नाव फॉर्म्युला काय तुमचा? आर इज इक्वल टू डी अपॉन 2. आर इज इक्वल टू डी अपॉन 2. रेडियस इज इक्वल टू डायमीटर अपॉन 2. वर्तुळाची त्रिज्या बरोबर वर्तुळाचा व्यास भागिले 2. सो 28 आहे इथे. 28 भाग लावायचं आपल्याला कशाने? 2 ने. सो इफ यू डिवाइड यू विल गेट इट इज यू विल गेट 14 सेंटीमीटर. किती म्हणतो तुम्हाला? 14 सेंटीमीटर. So here you can write answer. Here you will use the answer. Yeah, 14 centimeter is the R. Now we have to find out C. These are two formulas.
कुठलाही एक फॉर्म्युला वापरा, आन्सर सेम येईल तुम्हाला. सो विल यूज द सी इज इक्वल टू पाय डी, कारण पाय डी आपल्याला ऑलरेडी दिलेला इथे ना सुरुवातीला. सो सी इज इक्वल टू पाय डी, पाय इज 22/7, सॉरी पाय इज इक्वल 22/7 इंटू डी. डी इज वॉट, डी किती आहे ऑलरेडी 28 सेंटीमीटर डी दिलेला आहे तुम्हाला. नाउ डिवाइड 28/7, 7 ला डिवाइड, 28 ला डिवाइड करा 7 ने. हियर यू विल गेट 7 × 7, 7 × 4 = 28. नाउ 22 आणि 4 चं मल्टिप्लिकेशन करायचं, किती येणार 88. 22 × 4 = 88 सेंटीमीटर. माझ्याकडे जागा नाही आहे स्टेप बाय स्टेप लिहायला, तो प्लीज गाईज यू फॉलो ईच अँड एव्हरी स्टेप. सो आन्सर इज 88 cm. क्वेश्चन नंबर 3, हियर वी हॅव डिरेक्टली गिवन सी, तुम्हाला सी डायरेक्ट दिलेला आहे, अँड वी हॅव टू फाइंड आउट डी एज वेल एज आर. सो वी विल बी युझिंग फॉर्म्युला, कोणताही फॉर्म्युला युज करा, सीचा 2πr युज केला तरी चालेल, और यू कॅन यूज पाय डी. सो फर्स्ट सी इज इक्वल टू पाय डी घेऊया आपण, छोटस म्हणजे पाय डी पटकन होऊन जाईल. C is what? C is given. What is C guys? C guys will tell you 616. C will tell you 616. Now, what is pi guys? What is the value of pi? 22/7. Bhavi Shedar, sir. And here it is D. Now, next step log I can write 616. It is another way. And 7. त्या साइडला गेल्यानंतर काय होणार, इट विल बी इट विल बी मल्टिप्लाइंग गाइस 22 इथे. नाउ वी विल बी सॉल्विंग दिस, याला सॉल्व करा, आपला काय मिळेल डी मिळेल आपल्याला. सॉल्व कसं करायचं, वी हॅव टू डू दी कॅल्क्युलेशन कसं करतो बघायचे. सो इथे येणार 11, 11 × 2 = 22, 11 × 5 = 55, 11 × 6 = 66, राईट. परत डिवाइड करा 2 × 1 = 2, अँड हिअर इट इज 2 × 28, बरोबर 28. दॅट इज 616 ला आपण डिवाइड केलं 22 ने. सो व्हॉट डू यू गेट गाईज, काय मिळेल तुम्हाला इथे 616 ÷ 22 = 28. सो डी इज इक्वल टू व्हॉट गाईज, डी इज इक्वल टू व्हॉट, येस डी इज इक्वल टू व्हॉट, पुढे आणखी सोडवा. So here D, एक मिनट बाद कलर चेंज करतो. यस, सो D इज इक्वल टू 28 × 7, मल्टीप्लाय करा 28 × 7. सो किती आले आन्सर तुमचं बघा, 190 × 24, हा किती आले बघा, 2 × 8 = 16, 1 × 2 = 14, 14 + 2 × 8 = 56, 56. And 2 × 7 = 14, 14 + 5 = 9, that is 196. So D kiti aala tumcha, 196. So here you can write 196 is the D, centimeter, right. Now what is R guys, R the formula operate, R is equal to D upon 2, R is equal to D upon 2, that is 196 / 2. Yes, किती आले बघा, 2 × 9 = 18, 2 × 8 = 16, 98 cm. This is also centimeter. इथे आहे तुम्हाला 98 cm. म्यूटच आहे. ओके, आता केलं. नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर इथे पण तुम्हाला सेम करायचा, क्वेश्चन नंबर जो फोर्थ आहे ना सेम करायचं इथे, बिकॉज हियर ऑल्सो वी हॅव गिवन सी अँड वी हॅव टू फाइंड आउट डी अँड आर. हियर वी हॅव गिवन सी अँड वी हॅव टू फाइंड आउट डी अँड आर. सो सेम करूया आपण, फॉर्म्युला पण तोच वापरायचा आहे, सी इज इक्वल टू पाय डी, देन सी सी इज इक्वल टू व्हॉट, पाय डी. सी किती आहे आपल्याकडे, 72.6 आहे, अँड पाय पाय इज सेम 22/7, व्हॅल्यू पाय ची 22/7 into d, right. So
we have to find the value of d. Therefore, we are shifting the other digits to other side of the equal sign. Equal to sign. Check it. Shift kara. Sorry. What do you get, guys? Here, kaay to baga 22 up. L R divide kare. 22 upon. Sorry. 72.6. Divide kara 22 into 122. Then 3. Right. 66. Ani pada thulle. 3, that is 3.3. It is 3.3. Therefore, D is equal to 3.3 into 7. D is equal to 3.3 into 7. Yes. Somebody has sent the answer. Very good. 3.3 into 7. Mute your sound, please, guys. 7 is 21 plus 2, that is 23. So, answer is 23.1 centimeter is your diameter. 23.1 centimeter is your diameter. And R is what, guys? R pan kaadaycha hai. R is what? R is d upon 2. 23.1 divided by 23.1 divided by 2 is equal to. Kitni aale divide kara? 2 ones are 2. 2.25 is 10. So 11.55 centimeter. So here is 11.55 centimeter. It is 55, not 55. Lakshya dhyan. Pass pass baat hai chha. Isme the 11.55. 11.55 bola chha. Nahi. And here it is 23.1. Okay, good. Next question, if the circumference of a circle is 176 cm, find its radius. Barabar, maga circle question hai aapyala, baga ikade lakshya dhya. Now, just now, aapan to solo na, same thas baga ita question hai. Same karai te baan hai, C is given, and we have to find out R. But the formula operator, C is equal to 2 pi R. Put the values, C is equal to 2 pi R. Put values, C is what, 176. 176 2 into pi. Pi is what? Pi is what? 22 upon 7. R is what? Kaadaycha, right? So the value of R will be equal to 176 into 7 upon 2 into 22. That is solve. So, solve karna, divide karela, you'll get the answer. Here, 22 into 1, which is 8. Whatever. For 2 ones are 2. 2 fours are 8. Whatever. 176, 8 is there. Yes, whatever. So, R is equal to what, guys? R is equal to 4 into 8. 4 into 8, that is 20. Sorry, 4 into 7. 4 into 7, that is 28 centimeter. Okay, so R kiti aala 28 centimeter. Question number 3. The radius of a circular garden is 56 meter. What would it cost to put a 4 round strands around this garden at a rate of 40 rupees per meter? Right? A garden hai tumcha baga, ta garden chi ji radius hai, ti hai 56 meter. गार्डन तुम्हाला काय करायचं आहे, फेन्सिंग करायचे, तुम्हाला त्याला काय करायचं आहे, कुंपण घालायचं, आणि कुंपण किती आहे, 4 राउंड्स, 4 पदरी कुंपण आहे, आणि त्याचा रेट किती आहे, 40 रुपीस पर मीटर. सो फर्स्ट ऑफ ऑल वी विल बी फाइंडिंग आउट काय काय फाइंड आउट करायचं आपल्याला, सी फाइंड आउट करायचं आहे. काय फाइंड आउट करायचं आहे, सी. चला स्टार्ट करूया इथे बघा. सुलक्षित सगळ्यांनी. So first we'll be writing the C, guys. C is equal to pi to chinna hai nahi. Okay, anyways. So first we'll be find out C. C is equal to 2 pi R. C is equal to 2 pi R. That is C is equal to 2 into 22. Upon 7 into R. R is what, guys? R is 56 meter. 56 meter. So 7 into 7,
7 8 56. So 2 × 22 × 8 multiply kara, you will get the answer 2 × 22 × 8. See kaina 2 × 22 44 × 8 352. Please mute your sound 352 meter. Now for this abagata he evadu zala he zala half. Now this 352 meter of wire is required for fencing one round. Okay, ek round la evadu lagna. So next kaina tumhi so see or circumference of a garden is mahega na bas kay to hai ye na ane lauri ale lauri namrata avas kay challe tuja avas band kar na bala is equal to one round of fence. ठीक है म्हणजे काय म्हणता म्हणताला की एक पदरी कुंपणासाठी एवढं तुम्हाला तार लागेल. Therefore for four rounds किती लागणार बाळांनो तार 352 मल्टिप्लाय बाय फोर. So that is 352 multiplied by 4. चार ने गुणायचं आपल्याला 1408 meter लागेल. आता आपल्याला कॉस्ट विचारली. सो व्हाट इज द कॉस्ट कॉस्ट ऑफ फेन्सिंग कॉस्ट ऑफ फेन्स और फेन्सिंग जे असेल ते इज इक्वल टू 1408 × 40. किती आले 1408 × 40 दॅट इज काय तर बघा 56,320 rupees. कळलं तर एवढं त्याला काय लागणार पैसे लागणार त्या याला म्हणजे फेन्सिंग साठी. समजतंय का? या सो लास्ट क्वेश्चन बघा मी फक्त तुम्हाला आउटलाइन देण्याची सोडवायचं तुम्ही आहे. द व्हील्स ऑफ अ बुलक कार्ट हॅज अ डायमीटर ऑफ 1.4 meter. हाऊ मेनी रोटेशन विल कम्प्लीट ऍज इट विल ट्रॅव्हल 1.1 किलोमीटर. 1.4 meter आहे. सो सी काढायचं आहे. सी इज इक्वल टू पाय डी. काय काढायचं सी इज इक्वल टू पाय डी म्हणजे एकदा जेव्हा ते व्हील फिरेल पूर्ण चाक फिरेल त्यावेळेस किती अंतर होईल दॅट इज 22/7 × 1.4 meter. किती आलं बघायला डिवाइड करा. सो यु विल गेट 22 × 0.2. सात ने डिवाइड केलं 0.2 सो रफ देतो हे तुम्ही नीट लिहा दॅट इज 4.4 meter. किती आले 4.4 meter. 22 × बरोबर ना 22 × 0.2 बरोबर. नाव दिस इज 4.2. आता काय विचार तुम्हाला हाऊ मेनी रोटेशन किती रोटेशन होणार. सो नंबर ऑफ रोटेशन इथे बघा नंबर ऑफ रोटेशन्स विल बी. आता टोटल किती किलोमीटर आहे 1.1 किलोमीटर म्हणजे किती 1.1 किलोमीटर म्हणजे 1.1 × 1000 meter. आपलं मीटर मध्ये पाहिजे लक्षात घ्या 1.1 × 1000 meter आणि हिअर इट इज 4.4 सेंटीमीटर सॉरी मीटर. सो किती येणार 1100/4.4 दॅट इज 44 आणि याला डिवाइड कर इकडे वर झिरो. सो यु विल गेट हियर याला जर सोडवलं तुम्ही तुम्हाला किती मिळेल 1100/44 250 येणार आय थिंक. बघा आन्सर तर ते चाक एवढं अंतर जेव्हा जाईल जी बैलगाडी आहे एवढं अंतर गेल्यानंतर 250 वेळा ते चाक फिरेल. ओके नंबर ऑफ रोटेशन विल बी 250.